नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला. मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप जास्त युनिक असणार आहे, कारण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे एकदम खतरनाक बॉयज ॲटिट्यूड फोटो मूव्हिंग शेक इफेक्ट व्हिडिओ कशा प्रकारे बनवू शकता. ओके, तर चला मित्रांनो, सर्वात अगोदर जो काही व्हिडिओ आहे त्याचा एक छोटासा डेमो व्हिडिओ बघूया. तर बघून घ्या, एक वेळेस खूप खतरनाक असा व्हिडिओ झालेला आहे. कसं आहे ना, समोर कोणी किती मोठा असला ना तरी आपण फालतू मध्ये कोणाचंही काही ऐकून घेत नाही. बाळा, तू भारी तुझ्या घरी. तर मित्रांनो, आता हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायचे असतील तर मग तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर सबस्क्राईब करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेजारी जे काय घंटी म्हणजे जे काय बेल आयकॉन आहे त्याला देखील ऑलवर सेट करून टाका. याच्यामुळे काय होईल तर मी जेव्हा ही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला सुरुवात करू. ओके, तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन केलाय. तर मित्रांनो, अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपल्या आजच्या व्हिडिओमधील जो काही बीट मार्क, शेक इफेक्ट आणि जे काही मटेरियल असणार आहे तर सर्व मटेरियलची डाउनलोड लिंक तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationyt.com वर भेटून जाणार आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलला सर्च करू शकता किंवा आपली जी काही वेबसाईटची लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग डिस्क्रिप्शन मधला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघा. त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि हा मित्रांनो, तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये मटेरियल डाउनलोड करायचं असेल तर मग तुमच्याकडे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. कारण आपल्या टेलिग्राम चॅनलवर व्हिडिओचं जे काही मटेरियल असतं एकदम खतरनाक आणि नादखुळा व्हिडिओ एडिटिंगचं मटेरियल मी तिथं अपलोड करत असतो. त्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. तर मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलची जॉईनिंग लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाणार आहे. आणि लिंकवरनं जॉईन होण्यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग तुम्ही RG क्रिएशन हे तुम्ही टेलिग्रामवर सर्च करून देखील आपलं चॅनल जॉईन करू शकता. तर मग मित्रांनो, वाट कसली बघताय, पटकन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि एकदम खतरनाक आणि फ्री एडिटिंग मटेरियलचा लाभ घ्या. आता सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं, व्हिडिओमध्ये जो काही बीटमार्क प्रोजेक्ट असणार आहे सिंपली त्याला इथं ओपन करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो, बघू शकता या टाईपमध्ये आपला बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे तर सिंपली सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर अशा प्रकारचा एक लिरिकल स्टेटस व्हिडिओ म्हणजे लिरिकल व्हिडिओ इम्पोर्ट करायचा आहे. व्हिडिओ इम्पोर्ट केल्यानंतर सिंपली तुम्हाला साऊंडवाले ऑप्शनवर टॅप करून इथला साऊंड 0 करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, वरती बघू शकता जे काय एरोवाला आयकॉन आहे त्याच्यावर टॅप करून पुढच्या बीटवर यायचा आहे आणि राईट साईडचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा. ओके, तर एवढं केल्यानंतर आता सिंपली इथूनच तुम्हाला प्लसवर टॅप करायचा आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये यायचा आहे. आणि मित्रांनो, ज्या कुठल्या फोटोवर तुम्हाला हा वाला व्हिडिओ बनवायचा आहे तो फोटो सिंपली तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा. ओके, तर मी सिंपली हा जो काही फोटो आहे तो फोटो इम्पोर्ट करतो. फोटो इम्पोर्ट केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे आणि सिंपली शेवटच्या बीट पर्यंत आपला फोटो लांबवून द्यायचा. ओके, आता फोटो तर आपण इथे लांबवून दिलाय. आता तुम्हाला काय करायचं आहे, लेफ्ट साईडच्या एरोवर टॅप करायचा आहे आणि दोन मध्ये जे काय फोटोच्या बीटवर येऊन सिंपली तुम्हाला दोन पार्ट मध्ये आपला फोटो कट करायचा. ओके, या टाइम मध्ये आणखी एक वेळेवरच्या एरोवर टॅप करायचा आहे, फोटोवर टॅप करायचा आहे आणि हा फोटो तुम्हाला दोन पार्ट मध्ये कट करायचा आहे. तर चला मित्रांनो, सिंपल स्टेप मध्ये जेवढे काय बीट असणार या बीटनुसार मी इथं फोटो कटिंग करून देतो. आणि जोपर्यंत मी हे करत आहे तोपर्यंत यार तुम्ही ते लाईकचं बटन दाबलं नसेल तर मग पटकन एक लाईक करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. तर बघा मित्रांनो, या पद्धतीमध्ये जे काही फोटो आहे ते फोटो मी इथं वेगवेगळ्या पार्टमध्ये कट करून दिले आहेत. आता तुम्हाला काय करायचं, याच्यामध्ये तुम्हाला ब्लॅकिश शॅडो PNG इम्पोर्ट करायचं. तर सिंपली तुम्हाला काय करायचं आहे, 8.16 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि इथून तुम्हाला जो काही PNG असणार आहे हा वाला PNG इथून इम्पोर्ट करून द्यायचा. ओके, तर बघा मित्रांनो, या टाईपमध्ये आपला ब्लॅकिश शॅडो PNG असणार आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे, थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून सिंपली जो काय PNG असणार आहे याला तुम्हाला एकदम खाली सेट करायचं आहे, बॅक यायचं आणि सिंपली शेवटच्या बीट पर्यंत लांबवून द्यायचं. ओके, आता हे तर आपण इथे ऍड केलंय. तर सोबतच तुम्हाला आणखी एक गोष्ट करायची, तर सिंपली तुम्हाला काय करायचं, 8.16 सेकंद करायचं आहे, प्लसवर टॅप करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये यायचं. तर इथून तुम्हाला सिंपली एक इमोजी PNG इम्पोर्ट करायचा आहे आणि जो काही PNG मी तर यूज करत आहे याची डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाणार आहे.
ओके. तर बघा मित्रांनो या टाईपमध्ये आपला जो इमोजी PNG आहे तो मी इथं इम्पोर्ट केला. इम्पोर्ट केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे आणि या पद्धतीमध्ये आपला जो PNG असणार आहे याला खाली सेट करून बॅक यायचा आणि शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचं. ओके. आता एवढं केल्यानंतर तुम्हाला काय करायचं तर सिम्पली बघू शकता इथं 8.16 सेकंदवर येऊन प्लस बटन ॲप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ओव्हरले टेम्पलेट इम्पोर्ट करायचं. तर सिम्पली जे काय टेम्पलेट आहे ते मी इथं इम्पोर्ट करून देतो. तर बघू शकता मित्रांनो या टाईपमध्ये आपलं ओव्हरले टेम्पलेट असणार आहे. इथे तुम्हाला काय करायचं आहे मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे आणि सिम्पली शेवटच्या बीटवर येऊन राईट साईडचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा. तर सिम्पली मी शेवटच्या बीटवर येतो आणि जो काही राईट साईडचा पार्ट आहे तो ट्रिम टू राईट करून देतो. आता सिम्पली काय करायचं ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं वरती स्क्रॉल करत लाईटनमध्ये येऊन लाईटन मोल ऑप्शन टॅप करायचा आहे बॅक यायचा आहे. एवढं झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर इथं तुम्ही बघू शकता सिम्पली तुम्हाला इथं 19 सेकंदवर यायचं आहे. 19 सेकंदवर आल्यानंतर प्लस बटन टॅप करून एक चौकोनी शेपवाली लेअर सिलेक्ट करायची आहे. लेअर सिलेक्ट केल्यानंतर या लेअरला बघा मित्रांनो या पद्धतीमध्ये तुम्हाला फिट टू स्क्रीन सेट करायचं आहे आणि सिम्पली पुढच्या बीटवर येऊन इथपर्यंत तुम्हाला त्याला लांबवून द्यायचं आहे. आता काय करायचं सिम्पली राईट साईडला पकडून सिम्पली जी काय लेअर आहे ते काय अशा प्रकारे जे काही इमोजी PNG आहे त्याच्यावरती सेट करायचे आहे आणि सिम्पली त्याच्यावर टॅप करून कलर अँड फिलमध्ये येऊन तुम्हाला व्हाईट कलर सिलेक्ट करायचा आहे. बॅक यायचा आहे. इफेक्टमध्ये यायचा आहे. ॲड इफेक्टमध्ये यायचा. इथं तुम्हाला ओपॅसिटी व्हिजिबिलिटी ऑप्शनमध्ये येऊन ब्लिंक नावाचा इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन इम्पोर्ट करायचा. ओके. आता सिम्पली लेफ्ट साईडला स्क्रॉल करून जी काय फ्रिक्वेन्सी असणार आहे बघा इथं मी सिम्पली त्याला 5 वर सेट करत आहे. तर तुम्ही तुमच्या फोटोनुसार त्याला सेट करू शकता. मी 5 वर सेट केला. त्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं आहे. वरती स्क्रॉल करत तुम्हाला डिफरन्सवाले ऑप्शनमध्ये येऊन डिफरन्सवाला ऑप्शन टॅप करायचा आहे. हे डिफरन्सवाला ऑप्शन टॅप केल्यानंतर बघा मित्रांनो अशा प्रकारचा जो काही इफेक्ट आहे तो इथे येणार आहे. सोबतच तुम्हाला बघू शकता जे काय ब्लिंकिंगवाला इफेक्ट आहे तुम्ही इन्क्रीज करू शकता किंवा तुमच्या फोटोनुसार तुम्ही त्याला ठेवू शकता. ओके. आता हे तर मी इथं सेट केलं. याच्यानंतर तुम्हाला काय करायचं जेवढे काही इमोजी PNG आणि फोटो असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला शेक इफेक्ट अप्लाय करायचा. ओके. तर शेक इफेक्ट अप्लाय करण्यासाठी इथून बॅक यायचा आणि जो काही डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिला असेल तो प्रोजेक्ट ओपन करायचा. ओपन केल्यानंतर आता तुम्हाला जो काही फर्स्ट फोटो असणार आहे फर्स्ट फोटोवर तुम्हाला सिम्पली टॅप करायचा आहे. तर मी सिम्पली फर्स्ट फोटोवर टॅप करतो. इफेक्टमध्ये येतो 3 डॉटवर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत आणि सिम्पली तुम्हाला काय करायचं इथून बॅक यायचं. ओके. तर बॅक आल्यानंतर सिम्पली जो काय बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे त्यावाल्या प्रोजेक्टला आता तुम्हाला इथं ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता 8.16 सेकंडच्या पुढे जो काय फर्स्ट फोटो असणार आहे या फर्स्टवाल्या फोटोमध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून सिम्पली काय करायचं आहे बघू शकता याला 2 बोटाने असं बारीक करून तर सिम्पली तुम्हाला शेवटून दुसऱ्या नंबरला जो काय फोटो आहे या फोटोमध्ये तुम्हाला सिम्पली हाच इफेक्ट इथं अप्लाय करून द्यायचा. ओके. इफेक्ट अप्लाय झाल्यानंतर बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा आपला जो काही शेक इफेक्ट प्रोजेक्ट असणार आहे याला ओपन करायचा आहे आणि सेकंड नंबरला जो फोटो असणार आहे मित्रांनो सिम्पली या सेकंड फोटोवर तुम्हाला टॅप करायचा. इफेक्टमध्ये यायचं आणि 3 डॉटवर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आणि जो काही आपला बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे सिम्पली याला ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर आता बघू शकता जो काही सेकंड नंबरला फोटो असणार आहे या फोटोवर तुम्हाला सिम्पली हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. इफेक्ट अप्लाय झाल्यानंतर सिम्पली जो काही शेवटचा फोटो आहे तर या शेवटच्या फोटोमध्ये देखील हाच इफेक्ट अप्लाय करून सिम्पली बॅक यायचा आणि जो काही मित्रांनो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्याला पुन्हा एकदा ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर थर्ड नंबरला आपला जो काही फोटो होता तर थर्ड फोटोवर टॅप करायचा. इफेक्टमध्ये यायचा 3 डॉटवर टॅप करून इफेक्ट कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आणि पुन्हा एक वेळ आपल्या बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करायचा आहे. तर या टाईपमध्ये मी प्रोजेक्ट ओपन केलाय. ओपन केल्यानंतर तर तुम्हाला काय करायचं बघू शकता मित्रांनो हा जो काही फोटो आहे या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला इफेक्ट अप्लाय करायचा. इथं इफेक्ट अप्लाय केल्यानंतर आता जवळपास सर्व फोटोमध्ये आपण इफेक्ट अप्लाय केले आहेत. बट मित्रांनो हा जो काही फोटो आहे हा फोटो इथे राहिला आहे तर याच्यामध्ये देखील तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा तर त्याच्यासाठी बॅक यायचा आहे आणि पुन्हा एक वेळा शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचा. ओपन केल्यानंतर सिम्पली फायनली जो काही शेवटचा फोटो असणार आहे या शेवटच्या फोटोवर तुम्हाला टॅप करायचा आणि इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर टॅप करून इफेक्ट कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आणि पुन्हा एक वेळा आपल्या बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करून सिम्पली तुम्हाला काय करायचं शेवटचा म्हणजे जे काही फोटो राहिला होता त्या राहिलेल्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून सिम्पली बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर वरती जो काही इमोजी PNG वाली लेअर असणार आहे तर सिम्पली या लेअरवर तुम्हाला टॅप करायचं आहे आणि इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करून बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा आपल्या बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं तर जो काही इमोजी PNG आहे या इमोजी PNG मध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचं. ओके. तर बघा मित्रांनो या टाईपमध्ये आपला जो काही एकदम खतरनाक आणि नादखुळा ॲटिट्यूड स्टेटस व्हिडिओ आहे तो इथं रेडी झालेला आहे. ओके. आता हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करण्यासाठी सिम्पली वरती शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून द्यायचा. ओके. तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ. हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मी भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.